हाय फ्रेंड्स, कुकिंग टाईममध्ये आपलं सर्वांचं स्वागत। आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी लागणारा लापसी रव्याचा उपमा। तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक छोटी वाटी लापसी रवा, एक छोटा कांदा, एक छोटी शिमला मिरची, थोडेसे वाटाणे, एक टोमॅटो, 4 हिरव्या मिरच्या बारीक कापून, कोथिंबीर आणि मीठ, चवीपुरते मीठ। तर हे लापसी रवा आहे तो आपल्याला तुपामध्ये थोडासा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। चला तर मग आपण आता भाजून घेऊया। तर अशा प्रकारे आपण 2 चमचे तूप टाकून लाल होईपर्यंत रवा चांगला भाजून घेतला आहे। भाजून झालेला आहे। आता आपण गॅस फोडणी घालूया याला। तर आता आपण एक पळी तेल टाकूया याच्यामध्ये। फोडणीसाठी एक पळी तेल चांगलं गरम होऊ देऊ। तेल गरम झाल्यानंतर कांदा घालूया। कांदा थोडा तळून झालाय तर आपण शिमला मिरची टाकूया आणि वाटाणे टाकू। हिरवी मिरची कापलेली हिरवी मिरची टाकली। हे सगळं फ्राय करून घेऊ। फ्राय झाल्यानंतर वरतून कापलेले टोमॅटो टाकू। आता मी टोमॅटो टाकते। वरतून थोडीशी हळद टाकूया कलर येण्यापुरती। आणि 1 ग्लास आता मसाला फ्राय झालाय, 1 ग्लास पाणी टाकू याच्यामध्ये। 1 ग्लास पाणी टाकलं। वरतून थोडी नमक टाकूया, चवीपुरते नमक टाकले आणि वरतून कोथिंबीर टाकू। त्याच्यामध्ये हे लापसीचा रवा भाजलेला आपण टाकूया। रवा टाकला आणि आपण याला कुकरमध्ये लावू आणि 3 शिट्ट्या करूया। आता कुकरमध्ये आपण थोडं पाणी टाकले आणि हा चांगला मिक्स करून आपण हे 3 शिट्ट्या करूया कुकरच्या। अशा प्रकारे 3 शिट्ट्या करूया। 3 शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या। आपण आता कुकर उघडूया। असं हे लापसी उपमा, पौष्टिक लापसी उपमा आपला रेडी झालेला आहे। अशा प्रकारे